एका 6 वर्षाच्या मुलाचा रुग्णालयामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना मृत्यू झाला। खरं तर या छोट्या मुलाचा मृत्यू हा खोकल्याचं आणि सर्दीचं सिरप घेतल्यामुळे झाला असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय। या औषधांचे नमुने अन्न आणि औषध विभागाने घेतलेले आहेत। खासगी रुग्णालयामध्ये उपचार त्याचे आधी सुरू होते, त्यानंतर त्याची प्रकृती पुन्हा एकदा बिघडली आणि त्याला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि तिथेच त्याचा उपचाराच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे। तर कोल्ड्रिफ्टच्या कफ सिरपमुळे लहान मुलांच्या मृत्यू वाढलेले आहेत। अशा काही राज्यांमध्ये अशा पद्धतीचे मृत्यू झालेत, अशा काही घटना समोर आलेल्या आहेत आणि याच्यानंतर आता चेन्नईमध्ये 7 ठिकाणी ईडीने छापेमारी केलेली आहे। बालकांच्या मृत्यूच्या प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंगच्या अँगलचा आता ईडी सध्या तपास करत आहे आणि ही कारवाई श्रीसन फार्मा या कंपनीशी संबंधित आहे। या कंपनीच्या कोल्ड्रिफ्ट या कफ सिरपमुळे अनेक लहानग्या मुलांचा मृत्यू झालाय। सकाळपासून ईडीच्या पथकाने श्रीसन फार्माशी संबंधित कार्यालय आणि चेन्नईमधील अधिकाऱ्यांच्या घरांवरती छापेमारी केली आहे। तमिळनाडू ड्रग कंट्रोल ऑफिसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरांवरती आणि कार्यालयांवरती देखील हे छापे टाकण्यात आले आहेत।